नमस्कार, मी सुनीताच फूड कट्ट्यावर तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज आपण येथे पाहणार आहोत प्रसादाच्या शिऱ्यापासून मोदक रेसिपी. हे पहा, सर्वप्रथम इलायची तळून घ्यायची आहे. त्यानंतर रवा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, हे दोन्ही टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून तुपामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे व त्यानंतर आपण तूप काढल्यानंतर उरलेली मलाई यामध्ये घालून घ्यायची आहे. हे पहा, ही मलाई यामध्ये असे टाकून मिक्स करून घ्यायचे आहे व हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण घेतलेली 1 वाटी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला मोदक आणखी गोड हवे असेल तर तुम्ही 1 वाटीपेक्षा 1.5 वाटीही करू शकता. हे पहा, साखर येथे घालून घेतल्यानंतर साखर आपल्याला थोडी वितळेपर्यंत यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जसा रवा भाजून घेतला आहे आपण 2 ते 3 मिनिट, तसे साखर यामध्ये मिक्स होऊन वितळेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे व त्यानंतर आपण घेतलेले 1 ग्लास पाणी यामध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी घातल्यानंतर हे मिश्रण परत एक छानपैकी मिक्स करायचं आहे. खिदवाद्वारे या मिश्रणामध्ये गुठळी होणार नाही, त्यामुळे त्या गाठी फोडून घेऊन मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व याला मंद गॅसवर 2 ते 4 मिनिट होऊ द्यायचं आहे. गॅस फास्ट करायचा नाही किंवा जास्त वाढवायचा नाही, त्यामुळे काय होईल, शिऱ्यातील पाणी पटकन आटले जाईल आणि शिरा हा शिजणार नाही, तर तो कच्चा राहील. म्हणून गॅस मंद ठेवा. आता हे पहा, येथे मी काय घेतले आहे, किसमिस, बदाम, काजू हे सर्व ड्रायफ्रूट आपल्याला अशा फाकड्या करून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही उभे चिरूनही हे शिऱ्यामध्ये घालू शकता. हे पहा, आता येथे आपला शिरा थोडा शिजत आलेला आहे. हे आपल्याला थोडंसं मिश्रण पातळच ठेवायचं आहे, कारण की जेव्हा आपण गॅस बंद करणार तेव्हा हे मिश्रण आपोआप शिरा हा घट्ट बनत जाईल. हे पहा, आता येथे आपण घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे, म्हणजे काजू, किसमिस आणि बदाम यामध्ये घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याला 2 ते 3 मिनिट आपण व्यवस्थित शिजू देणार आहेत, कारण की ज्याद्वारे हे जे आपण टाकलेले आहे काजू बदाम ते व्यवस्थित 2 मिनिट शिजले जातील. त्यामुळे त्याची एक वेगळी चव लागते. ते थोडेसे गोडसर लागतात आणि मुले हे आनंदाने खातात. हे पहा, आता असे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याला 2 ते 3 मिनिट कवर करून घ्यायचे आहे, की ज्याद्वारे आपला शिरा वाफेवर व्यवस्थित फुगला जाईल. असं छानपैकी मिक्स केल्यानंतर ह्या स्थितीत आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण की जास्त शिरा आटू द्यायचा नाही, तर तो आपोआपच वाफेवर व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. हे पहा, आता आपण याला कवर करून घेऊया. हे पहा, कवर केल्यानंतर 5 मिनिट असं ठेवल्यावर तुम्ही पहा की शिरा एकदम घट्ट झालेला आहे. घट्ट झाल्यानंतर व थोडं थंड झाल्यानंतर तुम्ही हे पहा, आता आपण एका बशीमध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे व असे व्यवस्थित असा मोदक आपण येथे तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, मोदक हा काटे चमच्याने त्यावर नक्षीकाम किंवा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जशा पाकळ्या आवडत असतील तसं तुम्ही पुढच्या 2 धारेने याला व्यवस्थित अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता शिराच का नाही ठेवायचा देवाजवळ, मग हे मोदक कशाला करायचे, तर हे मोदक वाटताना खूप छान वाटले जातात आणि शिरा आपल्याला असा हाताने व्यवस्थित देऊस तर आपण गणपती बाप्पासमोर हे मोदक मुलांना हे असा शिरा वाटण्यापेक्षा तुम्ही हे काजू वगैरे यामध्ये टाकून सुद्धा मोदक बनवून व्यवस्थित मुलांना हे सर्व करू शकता व त्यामुळे त्याची एक वेगळी टेस्ट लागते आणि मुलंही आनंदाने खातात. हे पहा, याला सुद्धा आपण असा मोदक खालपर्यंत तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की अतिशय छान डिझाईन येथे याची तयार होते. हे पहा, उत्तम प्रकारची डिझाईन. जर आपल्याकडे मोदकाचा साचा नसेल तर आपण हे असे काटे चमच्याच्या साहाय्याने किंवा घरातील इतर कोणत्याही चमच्याच्या साहाय्याने असे झटपट मोदक करून देवबाप्पासमोर ठेवू शकतो. गणपती खुश होईल. हे पहा, आता आपले सगळे मोदक तयार झाले आहेत.
जर तुमच्याकडे काठी चमचाही नसेल तर तुम्ही असे प्लेन प्रकारचे प्रसादाच्या शिऱ्यापासून मोदक बनवून गणपती बाप्पासमोर ठेवू शकता. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडलाही शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल बटन नक्की दाबा. या अगोदर मी तयार केलेले तळलेले मोदक रेसिपी तसेच प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की पहा. आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.